नमस्कार. आज आपण अक्षताच किचनमध्ये चित्रान्न म्हणजेच एक भाताचा प्रकार आहे तो कसा करायचा ते पाहूयात. तर सगळ्यात अगोदर गॅसवर मी एक पातेले गरम करून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण पाव चमचा जिरे आणि मोहरी घालूयात. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घालूयात. 4 ते 5 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालूयात आणि हे सगळे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. मिरच्या परतून झाले की त्यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ घालूयात आणि लाल रंगावर परतून घेऊयात. उडदाची डाळ लाल रंगावर परतून झाली की इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे कच्चे शेंगदाणे मी 4 ते 5 तास भिजत ठेवले होते. तर ते शेंगदाणे आपण या तेलामध्ये घालूयात आणि याला देखील आपण व्यवस्थित असे तेलात परतून घेऊयात. तसेच इथे मी अर्धा वाटी चण्याची डाळ देखील 4 ते 5 तासासाठी भिजवून घेतली होती. आता त्यातले पाणी काढून टाकून चण्याची डाळ आपण या तेलामध्ये घालूयात आणि ही देखील व्यवस्थित अशी परतून घेऊयात. चण्याची डाळ शेंगदाणे व्यवस्थित परतून झाले की आता यामध्ये आपण अर्धा चमचा धनेपूड घालूयात आणि पाव चमचा हळद घालूयात. हळद आणि धनेपूड घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मी 1.5 वाटी तांदूळ स्वच्छ 2 ते 3 वेळेला पाण्याने धुवून घेतला आहे आणि त्याला अशा गाळणीमध्ये पाणी पूर्णपणे नितळून घेतलेले आहे. ते तांदूळ यामध्ये घालूयात आणि या तांदळाला व्यवस्थित असे 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. तांदूळ आपला व्यवस्थित परतून झाला की यामध्ये पूर्ण 1 लिंबाचा रस मी इथे घातलेला आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर हा लिंबाचा रस आपल्याला पूर्ण भातामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यात आपण मी 1.5 वाटी तांदूळ घेतले होते. तर इथे आपण 3 वाटी पाणी गरम करायला एका साईडला गॅसवर ठेवलेले आहे. तुम्ही इथे पहा तांदूळ किती छान असा परतला गेलेला आहे. आता 3 वाटी पाणी जे आपण गरम करून घेतले होते ते आपण या भातात घालूयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. मीठ व्यवस्थित मिक्स झाले की त्यामध्ये 2 ते 3 चिंचाचे तुकडे घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालूयात. परत एकदा मिक्स करूयात. साजूक तूप घातल्यामुळे भात छान टेस्टी देखील लागतो आणि मोकळा देखील होतो. आता यामध्ये आपण थोडीशी उकळी आली पाण्याला की 2 ते 3 चमचे खवलेला ओला नारळ घालूयात. ओल्या नारळामुळे या चित्रान्नाला खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. ओले नारळ व्यवस्थित भातात मिक्स झाले की त्यावर आपण आता 5 मिनिटासाठी झाकण ठेवूयात आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढून आपण एकदा पाहूयात की भात शिजला आहे की नाही. भात नसेल शिजला तर अजून 1 ग्लास पाणी आपण यामध्ये ओतूयात आणि परत एकदा 5 मिनिटासाठी लो फ्लेमवर या भाताला आपण झाकण ठेवून शिजवून देणार आहोत. चित्रान्न हा एकदम हलका आहार आहे. संध्याकाळी जर डिनरसाठी हलका आहार खायचा असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. आता 5 मिनिटानंतर इथे आपण चेक करूयात आपला राईस शिजला आहे की नाही. ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. आता यावर आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात आणि ही कोथिंबीर भातामध्ये मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे हा राईस बनवून तयार होतो. आता तुम्ही यावर 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवा आणि याची एक वाफ काढा. तर इथे आपलं चित्रान्न म्हणजेच एक भाताचा प्रकार आहे चित्रान्न. खूपच टेस्टी अप्रतिम आणि झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा तुमचा अनुभव आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर इथे पहा आपला राईस हा पूर्णपणे शिजलेला आहे. आता याला आपण एका बोलमध्ये सर्व करूयात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा आपण लवकरच भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय बाय.